नमस्कार मंडळी, परत इलंय मालवणी डिस्ट्रिक्ट साटम. मी पण मालवणी असे कोकणातली. ह्यो माझो नंबर असा. दोन गोष्टी दाखवूचे राहून गेले म्हणून दाखवते तुमका. तर ह्या चिकन जे आपण खाताव कोंबडी, तर ह्या पॅकिंग म्हटलं तुमका दाखवते. मी आता बनवतलं ह्या. तर ह्याच्यात काय दिलेलं असा, ब्रिटिश चिकन, इकडचं लोकल चिकन असा, समर एडिशन बाय सेन्सबरी. सेन्सबरी ही कंपनी असा, सुपर मार्केट असा मोठा. आणि ह्याच्यात काय दिलं न्यू, हे नवीन प्रोडक्ट असा त्यांचा. तर सर्विंग सजेशन्स, कीप रेफ्रिजरेटेड, यूज बाय 27 मे. आणि मग सेम हे त्यांनी सर्व्स 4 पर आणि ओव्हन कुक्ड पण करू शकता. तुमका जसं कुकिंग करूचं इन्स्ट्रक्शन दिलेलं आहेत. मिडियम म्हणजे चिलीची ही मिरची जी तुमका जी साईन दिसता, म्हणजे कमी तिखट असेल, जास्त असेल तर जास्त तिखट. मग याच्यामध्ये किती कॅलरीज असत, किती फॅट असा, सॅच्युरेटेड फॅट किती, शुगर, सॉल्ट किती पर्सेंट, हे सगळं दिलेलं असं याच्यामध्ये. मग पर 100 ग्रॅम किती कॅलरीज असत, 147 कॅलरी 100 ग्रॅममध्ये. तर हे आता मी बनवतेलं, म्हटलं बनवायच्या आधी तुमका दाखवते. आता हे बघायचं परत सेम समर एडिशन बाय सेन्सबरी. अजून चिकन ब्रेस्ट ग्रिल. चिकन ब्रेस्टमध्ये काय असतं, पूर्णतः म्हणजे तो पूर्ण मांस येतं, ते असं छान ब्रेस्ट, त्याच्यामध्ये अजिबात बोन नसता. आता ही पॅकिंग अशी आहे. आता ह्याची पॅकिंग बघा तुम्ही, एकदम सील्ड पॅक असा. आता आपण दुसऱ्या साईडला बघूया काय काय दिलेलं असा. ब्रेस्ट विथ स्पायसी कजून स्टाईल मॅरिनेट, म्हणजे हे मॅरिनेट केलेलं असा आहे. जो मसालो बिसालो सगळं लावून ठेवलेलो असा. बिफोर कुकिंग प्री हीट अवन, कसं कुकिंग करायचं ते पण त्यांनी दिलेलं असं. हैसर लोक अवनमध्ये कुक करतात. त्याची चिकन जसं आपण मालवणीमध्ये बनवतो, कोकणामध्ये मालवणात जसं बनवतात तसं पण बनवू शकता. तुमची मर्जी. अवनमध्ये बनवतं, कमी ऑइलमध्ये पण बनवू शकता. आफ्टर कुकिंग, बिफोर कुकिंग, ड्युरिंग कुकिंग आणि आफ्टर कुकिंग. ओव्हनचं त्याने टेम्परेचर पण दिलेलं असं, किती वेळ करायचं. नंतर बिफोर फॉर यूज बाय डेट दिलेली असा. बेस्ट फॉर क्वालिटी, एवढी सगळी. परत न्यूट्रिशन व्हॅल्यूज अजून थोडं डिटेलमध्ये त्यांनी दिलेलं असतं. तर मी पण नेहमी कुठचं पण सामान घेताना न्यूट्रिशन व्हॅल्यू बघते, किती कॅलरी, फॅट, सॅच्युरेटेड असा, किती शुगर असा, सगळं मी पण चेक करते हेल्थ रिझनसाठी. तर इट्स व्हेरी कॉमन हिअर. इथं खूपच कॉमन असं आहे. 650 ग्रॅमचं चिकन म्हाका वाटतं आहे 350-400 रुपयात म्हाका पडतलं. नंतर सेफ्टी, ऑल्दो एव्हरी केअर हॅज बीन टेकन टू रिमूव्ह ऑल द बोन्स, सम मे रिमेन. तर त्यांनी दिलेलं असं, सगळे बोन काढून टाकतात चिकन ब्रेस्टमध्ये. तर कुक रॉ पोल्ट्री थरली अंटिल इट इज पायपिंग हॉट थ्रू आउट अँड नो पिंक कलर रिमेन. नो पिंक कलर रिमेन म्हणजे काय, चिकन जर पिंक कलरचा असला म्हणजे त्या कुक नाही झालं पूर्ण, म्हणून त्यांनी ते दिलेलं असतं. आता sainsbury.co.uk हैसर जाऊन तुम्ही बघा. मोठा सुपर मार्केट असा यूकेचा, तरी पण बाय लॉ त्यांना सगळी इन्फॉर्मेशन हैसर टाकूची लागतली. तर ह्या कंपल्सरी असा हैसर. म्हणून एक्सपोर्ट क्वालिटीचे प्रोडक्ट थोडे झंझट असतात, बट ते करूची लागते. सवय लागली तर. आपल्याकडे पण बरेचसे आता येतात मराठी चितळ्यांचे प्रोडक्ट्स येतात, भाकरवडी वगैरे. तर असं हे असा. आता मसाल्यांचं तुमका मी दाखवते, मसाल्यांचे कसे असतात. आता हे मसाले आहेत, हे सगळे हे मी वापरातलेच घेतले. कोरोनामुळे मग ते सगळे साफसफाई करून मग ते दाखवे लागतात. तर आता हे बघा, इम्पोर्टेड बाय, कोण इम्पोर्ट करता हे लक्षात ठेवा. LB एंटरप्राइज लिमिटेड, साऊथ रोड, मिडलसेक्स, बेस्ट बिफोर. ओके, कोण इम्पोर्ट करता हे इम्पोर्टरचं नाव लक्षात ठेवा. 25% मोर, फ्लेवर ऑफ इंडिया, क्वालिटी प्रोडक्ट सिन्स 1912, मंगल चना मसाला, आपण चणे खात आहोत त्याचे मसाले आहेत. किती आहे, 100 ग्राम मसाले, 125 त्यांनी त्याच्यात एक्स्ट्रा दिलेला असा. हे माका पडताला 100 रुपये. ओके, पण पॅकिंग बघा, त्याच्यात भरपूर बिक्सिंग असं आतमध्ये. वरती बॉक्सिंग, आतमध्ये परत ते वेगळं पॅकिंग. हे बघा, मंगल चना मसाला. असे आपले मालवणी कोकणातले पण आमका हैसर दिसूक वय घेऊन आम्ही गेलो की आमका दिसूक वय की चला बाबा कोकणी मसालो असा, मालवणी मसालो असा, काय काय टाकलेला सगळं डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली असतात त्यांनी. किती लोकांका चना मसाला सर्व्स 4 पर्सन, इन्ग्रेडियंट काबुली चना विथ व्हाईट ग्राम, हे सगळं दिलेलं असं. मेथड कसा बनवायचा
ते पण दिलेलं असं नोट इटन विथ टाईप ऑफ इंडियन ब्रेड. ओके. आता FSA यांचं FSSA असा प्रोडक्ट ऑफ इंडियातून हे इम्पोर्ट येत आहे सर. तर त्यांचा नंबर असा. तर ह्याचा अर्थ FSA म्हणजे हे एक्सपोर्ट क्वालिटीचं प्रोडक्ट असा. तर ते लायसन्सिंग घेऊचा लागतलं तुमका. मॅन्युफॅक्चर्ड पॅक्ड बाय मोतीलाल मोसलावाला. हे सगळे बघा त्यांची वेबसाईट पण असा mangalmasala.com. हे इंडियाचा नंबर असा. आणि त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही बघू शकता असं सगळं असतं. तर ह्याच्या साईडला बघा त्यांनी काय दिलेलं असं 25% मोर चना मसाला इंग्रेडियंट्स हे सगळे वेगवेगळ्या भाषेतले आहेत. आणि बघा म्हणजे हे सगळं काम असतं ते एकदा झाला की मग होता. पण ते हे बघा अरबीमध्ये कारण प्रत्येक लोक हे सगळं सामान घेतात तसं त्या भाषेत लिहिलेलं असेल तर लोक वाचून ते घेतले. ओके. हे सगळं लिहिलेलं असं प्लेस्ड इन अ प्लांट दॅट हँड्स नट्स पीनट्स अँड मिल्क. बघा मिल्क पीनट्स अँड नट्स कारण ते नट ॲलर्जी असतं लोकांका. काही लोक विगन असतात मिल्क वगैरे मिल्कमध्ये लॅक्टोजची वगैरे पण ॲलर्जी असतात. ते यांचा या प्रोडक्ट असा. तर दुसरो मसालो आता बघा कुठचो असा एक्स्ट्रा व्हॅली 2 बॅग्स इनसाइड नॅशनल पंजाबी चना स्पाइस मिक्स 79p म्हणजे 79 रुपीज कारण 1 पाऊंड म्हणजे 100 रुपये. तर बघा सर्विंग सजेशन प्रिपरेशन कुकिंग सगळ्याचं 10 मिनिट्स टेम्परेचर वगैरे सगळं दिलेलं असतं. हे सगळं तुमच्या वेबसाईटवर त्यांचं मिळतं. वजन किती असतं त्याचं. ओके. 1 पॅक फॉर 1.5 kg म्हणजे त्यांनी थोडं ऑफर दिलेली आहे त्याच्यावर. 2 बॅग्स इनसाइड नॅशनल इन्ग्रेडियंट. हे सगळी अशी ही माहिती मी परत त्याच्यावर मी जोर देते कारण हे सगळे गरजेचं असतं. प्रोडक्ट ऑफ पाकिस्तान हे पाकिस्तानचं असतं. पण सगळ्यांकडं जे पण हैसर प्रोडक्ट आणतले इकडचे लोकल पण ही सगळी माहिती तुमका देवची लागतली. खूप महत्त्वाचं असं पंजाबी चना. तर बघा यू विल नीड पंजाबी चना बनवचे असतले तर काय लागतं ही सगळी त्यांनी माहिती दिली असं. ऑइल घी चना सगळं. न्यूट्रिशन व्हॅल्यू किती याचा बाबा 100 ग्राम प्रत्येकाचे देतात ते. किती कॅलरीज 209 फॅट किती सॅच्युरेटेड हे सगळं हे कॉमन आहे. तुम्हाला मी दाखवत आहे म्हणजे तुमच्या पण बघून त्या लक्षात होतं बाई हा करूचा लागतला आपणाक जर UK प्रोडक्ट पाठवूचे लागते तर. इंग्रेडियंट्स हे बघा हे वेगवेगळ्या भाषेतले आहेत. हे जे झेंडे दिसतात ना हे जे फ्लॅग आहेत हे दुसऱ्या कंट्रीचं हे वेगळ्या कंट्रीचं हे सगळे कंट्रीचे फ्लॅग्स आहेत. जिथे ते एक्सपोर्ट करतात जिथे कंट्रीमध्ये त्यांचे माका वाटतं त्यांनी लावले असतं हलाल. आता बरेचसे लोक हलाल घेतात चिकन मीट वगैरे. आता याच्या साईडला पण लावलेलं असं हे बघा नॅशनल कुठचे कंट्रीचे लोक घेतात त्यांचे सगळ्यांचे फ्लॅग आणि इन्फॉर्मेशन म्हणजे त्या कंट्रीचं जर हयसर UK असं पण लंडनला वगैरे बरेचसे मिक्स लोक राहतात तर ताईला सगळी माहिती त्या लोकांसाठी म्हणजे लोक प्रोडक्ट लवकर घेतले. आता याच्यात काय दिलेलं ही सगळी माहिती आहे त्यांची. ओके. इम्पोर्टेड बाय globefoods.uk लिमिटेड साऊथ हॉल मिडलसेक्स. हे बघा कोण इम्पोर्ट करतं हे लक्षात ठेवा. हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावरती पण त्यांनी दिलेलं असं नॅशनल म्हणजे काय कस्टमर असो बघतलो असो कुठूनही कस्टमर बघा त्याका माहिती तुमची चांगली अशी दिसोक होईल. तर ह्याचं झालं. आता ह्याच्या आतमध्ये कसं असतं हे टेप लावलं तुमचं दाखवते थोड्या वेळाने. आता ह्या बघा फ्लेवर ऑफ इंडिया मंगल चाट मसाला. ओके. हे यांचाच हे जे असत मंगल चना मसाला चाट त्यांचं ब्रँड असा सेम मंगल चाट मसाला सगळी माहिती दिलेली असा न्यूट्रिशनल व्हॅल्यूज वगैरे मग कुठून सगळी सगळं सेम माहिती. हे बघा प्रोडक्ट ऑफ इंडिया आणि मग इन्ग्रेडियंट सगळे दिलेलं असं. आता दुसरा हे ऑमलेट मसाला. हे ऑमलेट मसालो MDH माहिती आहे तुमका. ऑमलेट मसालो प्रीमियम रेसिपीज आर प्युअर चांगलं असतं हे मसाला त्यांचं 100 ग्राम. ते पॅकेट ओपन केलेलं असं ऑमलेट मसाला. हां आता इकडे बघा ऑमलेट मसाला हे सगळे इन्ग्रेडियंट सगळी माहिती नेट वेट. MDH इज अ रजिस्टर्ड ट्रेडमार्क ऑफ महाशियन डी प्रायव्हेट लिमिटेड न्यू दिल्ली. ओके. तर हे सगळी ऑमलेट
कीपिंग कूल अँड ड्राय प्लेस, सगळी माहिती म्हणजे कस्टमरला कोणा फोन लावून विचारू अरे ह्या कसा करायचा, ता कसा करायचा, ह्या का खाय ठेवायचा, हे बघा सगळीकडून ती माहिती असा. आणि मग त्या पाकिट मी ओपन केलेलं, त्यामुळे टेप लावलं आहे. ॲग्रो फूड्स, मॅन्युफॅक्चर्ड बाय आर प्युअर ॲग्रो फूड्स, पैसा इंडिया, फरीदाबाद. आता यांच्या वेबसाईटवर बघा rpure.in, तुमका कळतलं म्हणजे कोण कोण पाठवता आहे सर प्रोडक्ट असा. आता ही एक करी मसाला म्हणजे मसाला पावडर, नटवेट, प्युअर अँड एक्सलन्स, या असायचं. आणि सेम आता म्हाका वाटता ह्या दुसऱ्या कंट्रीतून येता, बघूचं लागतलं. न्यूट्रिशन व्हॅल्यू, अल अमार फूड्स लिमिटेड, हे लक्षात ठेवा. वेबसाईट अल अमजी मिडलँड्स, हां इकडचंच असा. त्यांची वेबसाईट वगैरे असा, जाऊन बघा तुम्ही. तुमका हायचं प्रोडक्ट आणायचं असेल तर तुमका ह्याची माहिती असूक होई की बाबा काय काय लागतं. आणि आता शेवटचा म्हणजे आपण हे आता ओपन करूया. कुक करतलं, ओव्हनमध्येच कुक करतलं. तर या असा दिसतलं बघा. हे चिकन ब्रेस्ट 4 पीस आहेत, त्याच्यात बोन नसतले. तर या असा दिसतं रेडी बेटा, सगळं मसालो लावून त्यांनी ठेवलं नाही. आणि मग तर अजून टेस्टी लागतं. आता दाखवते तुमका. बघा एक, ओके, कारण हैसर लोकांना बोन पण आवडत नाहीत खाऊ. तर 2 आणि ह्या 3 मोठे पीस आहेत, बघितलं ना. तर आणि एक मिनटं दाखवतो. हे 4, 1 2, कारण डायटिंग वगैरे करताना तुमका मोजूचं लागतं सगळं. मग लोक सगळं बघते, एक चिकन पीस अजून काय खाल्लं तर किती कॅलरीज झाले बाबा, दिवसाचे किती झाले, एका वेळचे किती, असं. तर त्याचं पॅकिंग बनतं, प्लास्टिक असं अगदी रॅप केलेला असा झाला असा. मी अशी आशा करते की तुमका ह्यो व्हिडिओ पण आवडलो असात. तर म्हटलं आपलं मालवणी चिकन तर इम्पॉर्टंट असतं, म्हणून मी म्हटलं तुमका. अरे बघून घेवा इथे काय चाललं ते माहिती द्यायची आहे, म्हणून मी आज सुरू केलेलं असेल. बाकी इन्फॉर्मेशन अवेअरनेस लोकांका माहिती असावी. बरेच लोक विचारतात माका एक्सपोर्ट क्वालिटीचं काय असतं म्हणून. आता ह्या बघा, ह्या चिकन, आता ह्यो मी मगाशी पंजाबी चनो मसाला दाखवतो, त्यांनी काय दिलं त्याच्यावर एक्स्ट्रा व्हॅली 2 बॅग्स इनसाईड. तर ही एक बॅग असा, ओके. आणि आतली अजून एक बॅग होती, ती संपून गेली. आता ही जी बॅग असा आतमध्ये, त्याच्यात पण बघा त्यांनी माहिती दिली असं, नॅशनली कंपनी असं. तर त्यांचा ब्रँड बघा, सिम्पल असा, नुसतं कंपनीचं नाव क्लिअर वाचूक येता, पंजाबी चना ऑथेंटिक टेस्ट ऑफ होलसम इन्ग्रेडियंट्स. बघा सिम्पल पॅकेट असा, पण फुल पॅक केलेला असा. तर जर ह्या पॅकेट असा पडलेला असत घरी कोणाचा काय, तर त्याच्यात पण ती माहिती असं प्रत्येकाने दिलेली माहिती आहे ती. तर ते खूप इम्पॉर्टंट असा आपला, कारण हे सगळं पॅकेजिंगचा आहे सर खूप खूप महत्त्व असं. तर हे बघा, आता दुसरा मी या मंगलचं ओपन करून दाखवते. तर मी ऑलरेडी ओपन केलेलं असं आहे. आता मंगलचा पण बघा, तुम्हाला दाखवते, वापरते मी मसाले हे. आता बघा, तर ह्याच्यात हे बघा, ओके, हे मंगल, मोतीलाल मोसलावाल मंगल मसाले कोणाचे, तर ह्यांचे मसाले, ओके. तर अजून काय दिली असं माहिती, ते त्यांचं ब्रँडिंग आहे. मग त्यांचं ब्रँडिंग, तर ब्रँडिंगचं महत्त्व असं असतं. आपण म्हणतो ना काय ब्रँड, काय लोगो, त्याचं काय इम्पॉर्टन्स, तर असं. तर या मंगल आता म्हणजे लक्षात राहतो, सिम्पल आहे. कधीपासून 1912 पासून सिम्पल लोगो, काय मागे काय नाही ना, फक्त नाव लिहिल्याने असा क्लिअर असा, लवकर लक्षात राहतला. या नॅशनलचा पण लक्षात राहतला. हे आर प्युअरचं आता MDHचा बघूया काय होतं, कसा असा. MDHचा या ओपन नाही होता, पण मला वाटतं क्लिअर आहे. बट असे सगळे गरज असा ह्या सगळ्यांची. तर या चिकन मी आता बनवतलं. आणि मी आशा करते की तुमका ह्यो व्हिडिओ पण इन्फॉर्मेशन
खूप चांगली वाटली असा वाटतली. आणि अजून काय तुमका हवा असा माहिती प्रोडक्टबद्दल तर म्हाका सांगा. पुढच्या ह्याच्यामध्ये मी बघतले अजून काय माझ्या घरी प्रोडक्ट येतले. हे माझा नंबर असा, याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि या मालवणी डिस्कवरी या पेजवर तुम्ही बघता. थँक्यू आणि सगळ्यांनी काळजी घ्यावा. तर पुढच्या भेटीतच आपण लवकर काहीतरी अजून चांगला व्हिडिओ घेऊन येतलो.